नमस्कार, मी शर्वरी जोशी. लोकसत्ताच्या फेसबुक लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. संपूर्ण देशाचं लक्ष जे सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीकडे लागलं होतं, त्या निवडणुकीच्या मतमोजणीला आता सुरुवात झाली आहे. या निवडणुकीमध्ये यंदा कला विश्वातील अनेक सेलिब्रिटींनी सहभाग घेतला होता. त्या सेलिब्रिटीचा निकाल नक्की काय आहे, त्यांच्या निकालाचा कल कुठे आहे हे आपण जाणून घेऊयात माझ्या सहकारी आरतीच्या. बॉलिवूड अभिनेता सनी देओल हा पंजाबमधील गुरुदासपूर येथून भाजप पक्षाकडून उभा आहे आणि तो आघाडीवर असल्याचे दृश्य दिसत आहे. तर दुसरीकडे उत्तर मुंबईतील उर्मिला मातोंडकर या काँग्रेस पक्षातून उभ्या असून त्या पिछाडीवर आहेत. तसेच कर्नाटकातील बेंगळूर मतदारसंघातून प्रकाश राज हे अपक्ष उभे असून त्या पिछाडीवर असल्याचे दिसत आहे. बरोबर आहे आरती. त्याचप्रमाणे लखनौ मतदारसंघातून शत्रुघ्न सिन्हा यांची पत्नी पूनम सिन्हा या समाजवादी पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत, मात्र त्या देखील पिछाडीवर असल्याचं दिसून येत आहे. तितकंच नाही तर त्यांच्याप्रमाणे पश्चिम बंगालमधील आसनसोल या मतदारसंघातून तृणमूल काँग्रेस या पक्षाकडून मुनमुन या निवडणूक लढवत आहेत, मात्र त्यांची फारशी आघाडी नसल्याचं दिसून येत आहे. मुनमुन यांच्याप्रमाणेच उत्तर प्रदेशमधील रामपूर या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाकडून जयाप्रदा या निवडणूक लढवत्या, मात्र त्यांचा निकाल देखील असाच काहीसा आहे आणि त्या देखील पिछाडीच्या मार्गावर असल्याचं दिसून येत आहे. या अशाच प्रकारे अपडेट जाणण्यासाठी लोकसभा निवडणुकीचे जे काही अपडेट्स असतील हे असे जाणून घेण्यासाठी तुम्ही लोकसत्ता.com ला नक्की लॉग इन करा.